जयम केसरी पर्व दुसरे, एक आगळं वेगळं बक्षीस, बैलगाडी शर्यतीत इतिहासात पहिल्यांदाच 1 BHK फ्लॅट, एकदम सर्वांना त्याची एकदम उत्स्फूर्त आहे. आणि येत्या 17 फेब्रुवारीला हे मैदान मौजे कासेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली इथे पार पडणार होते. तर या मैदानात आपला महाराष्ट्राचा वाघ घराघरात पोहोचलेला बैल तो म्हणजे सप्त हिंद केसरी बकासूर नेमकं कुणासोबत पळणार आहे आणि काय अपडेट्स आहे सध्याच्या, आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तर मंडळी, बकासूर ज्या मैदानात जातो तिथं खूप चर्चेचा विषय असतो आणि सर्वांना मैदानात गेल्यावर शर्यती बघायला गेल्यावर किंवा ऑनलाईन लावलं की बकासूर आलाय का, बकासूर कुणा बरोबर पळणार आहे, कोणत्या गटात आहे, गट पास झाल्यानंतर कुठल्या सेमीत आहे, पूर्ण अपडेट्स लहानापासून थोरांपर्यंत असतात. तर बकासूर येता 17 फेब्रुवारीला जयंत केसरी 1 BHKच्या मैदानात बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्या अपडेट्स नुकत्याच विठ्ठल डायव्हर बुतकर यांनी दिलेलं आहे आणि आपण या विषयावर चर्चा करणार आहोत की तो कोणाबरोबर पळणार आहे. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं वेगळं वेगळं आहे, पण आपण थोडस बकासूरचे जी टीम आहे त्यांच्यात संपर्क केला, त्यांच्याशी थोडस बोललं, तर अजून कुणीच फायनली म्हणजे 100% याच्याबरोबर पळणार आहे असा शिक्का लावलेला नाही, पण 99% चान्सेस हे बकासूर कुणाबरोबर पळणार आहे हे थोडस उघडलेलं आहे. आणि विठ्ठलनानांनी सांगितल्याप्रमाणे बकासूर त्यांच्या सर्जाबरोबर पळणार आहे आणि गाडी आपल्याला खूप दिवसानंतर तब्बल 1-3 महिन्यानंतर गाडी नाना हाणणार आहे बकासूरची. तर ही खूप मोठी परवानी राहणार आहे आणि खूप अशा प्रेक्षणीय लढती बघायला मिळणार ह्या मैदानात. आणि पहिलंच हे मैदान खूप म्हणजे जसं या मैदानाची घोषणा झालेली आहे 1 BHK फ्लॅटचं मैदान, तसं पण असं हे चर्चेत होतं आणि आता आणखीन खूप चर्चेत राहणार आहे, कारण बकासूर सर्जा हे जे समीकरण आहे ते आपल्याला दिसणार आहे. कारण जवळजवळ चाकण थारचं मैदान आहे, त्याच्यानंतर बकासूर सर्जा आपल्याला पळताना दिसलेला नाहीये. आणि तिथं बी ते दोघं फायनलला राहिले होते, त्याच्या आधी सरदार भापकर केसरी मध्ये त्यांनी 1 नंबर केला होता. ही गाडी एकदम कडक पळते आणि त्यानंतर बकासूरच्या गाडीवर नानांनी न बसणे किंवा सर आणि त्याच्यात थोडस म्हणजे काय असेल ते संबंध थोडस लांब जाणे असं काही झालं नव्हतं, पण चर्चा झाल्या होत्या. तर खूप जनतेची खूप म्हणजे याबद्दल खूप क्रेज आहे की कधी ही गाडी बघायला भेटणार आहे. आणि ती गाडी पळते बी जेव्हा बी पळालेली तेव्हा ती एकदम अतिशय उत्तम पळालेली आहे आणि सर्वजणांनी बघितलीच आहे की सरदार भापकर केसरीमध्ये गाडी कशी पळाली होती. त्यानंतर चाकण थार मैदानाला बघ गाडी पळाली होती आणि सरांचं आणि नानांचं खूप दिवसापासून ही गाडी परत पळवायची प्रयत्न चालू होते. आणि ह्या जयंत केसरी निमित्त 1 BHK फ्लॅटसाठी ही गाडी मुख्य दावेदार म्हणजे दावेदार असणार आहे. आणि एकंदरीत बाकीचे पहिरे बी खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, सगळ्यांचं लक्ष बकासूर आणि सर्जाच्या गाडीवर नेमकेच राहणार आहे. पुढं जाऊन सरांचा दुसरा बैल जो सुंदर त्याचाही मोठं नियोजन होणार आहे. आणि जी लोक 3 महिन्यापासून बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना यांना मिस करीत होते ती पर्वणी सर्वांना बघायला मिळणार आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बकासूर या महाराष्ट्राच्या वाघाला आणि सर्जाला खूप खूप शुभेच्छा द्यावा आणि नक्कीच ते या जयंत केसरी स्पर्धेत 1 BHK फ्लॅटची मानकरी व्हावे अशा शुभेच्छा देऊया सर्व त्यांच्या फॅन्स तर्फे. आणि इथेच थांबूया. मंडळी, तुम्हाला बकासूर आणि सर्जाची गाडी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तो लवकरच भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.